विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. सह्याद्री टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. 30 जुलै आज आपला पहिला पेपर आहे, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. फक्त रिॲक्शन्स लक्षात घ्या, मी त्यातलं बाकीचं काही इन्क्लूड केलेलं नाही आहे. आणि मी याच्या अगोदर पहिलं लेक्चर अपलोड केले सकाळी, त्यात मी बरेचसे पॉईंट्स कव्हर केलेत. आणि आत्ताच्या लेक्चरमध्ये मी सगळ्या PYQs तुमच्या घेणार आहे. PYQs घेताना मी काय करणार आहे की अगोदर ती कन्सेप्ट एक्सप्लेन करेल, ओके, आणि मग PYQ तुमच्यावर डिस्कस करेन. मग तुमच्या लक्षात येईल की सोपंच आहे सगळं. म्हणजे बघा, आता तुम्हाला माहिती आहे की जर अल्कोहोलची रिॲक्शन, बघा मी काय सांगतोय, जर PCl3 किंवा PCl5 किंवा SOCl2 बरोबर केले तर आपल्याला इथं अल्किल क्लोराईड मिळतं, ओके, बरोबर आहे. पण याच्यात काय होतं की SOCl2 बरोबर रिॲक्शन झाली ना, बाकीचे जे दोन बाय प्रोडक्ट तयार होतात ना ते गॅसियस असतात. मग गॅसियस असल्यामुळे ते निघून जाणार आणि आपला जो मेन प्रोडक्ट आहे तो शिल्लक राहतोय. आता या दोघांमध्ये काय होतं की एखादा पॉइझनस प्रोडक्ट तयार होतोय, मग त्याला सेपरेट करणं अवघड आहे. मग जर तुम्हाला असं विचारलं की बेस्ट मेथड कुठली आहे, तर विथ काय असणार आहे सांगा, SOCl2. मग क्वेश्चन नंबर 1 मी तुमच्यावर शेअर केलाय बघा, बेस्ट मेथड ऑफ प्रिपेअरिंग अल्किल क्लोराईड. मग काय सांगा, ROH म्हणजे अल्कोहोल प्लस काय सांगा, SOCl2. ऑप्शन 1 करेक्ट आहे. मग पहिला क्वेश्चन तुमच्या लक्षात आलाय. आता दुसरा क्वेश्चन मी तुम्हाला अगोदर एक्सप्लेन करतोय बघा. जर अल्कीन असेल, अल्कीन, आणि त्याची रिॲक्शन KOH, अल्किल हलाइड म्हणायचं तुम्हाला. जर अल्किल हलाइडची रिॲक्शन अल्कोहोलिक KOH बरोबर केली ना तर अल्कीन तयार होतं. बरं, त्यात मेजर प्रोडक्ट मायनर प्रोडक्टसाठी सेटझेफ रूल आपण यूज करतो. कुठला रूल सांगा, सेटझेफ. मग आता क्वेश्चन नंबर 4 बघा, 1-chlorobutan हे अल्किल हलाइड आहे, ऑन रिॲक्शन विथ अल्कोहोलिक पोटॅश म्हणजे KOH, मग इथं अल्कीन तयार होणार आहे. ऑप्शनकडे बघा, ऑप्शन B आणि ऑप्शन D तर रॉंग आहे, तिथं अल्कोहोल दिलंय. मग आता ऑप्शन A का C बघूया आपण. 1-chlorobutan म्हणजे बघा 1 2 3 4, 1-chlorobutan म्हणजे इथं क्लोरीन येणार आहे, इथं 3 हायड्रोजन, इथं 2, ठीक आहे, H, ओके. आता समजून घ्या, याची रिॲक्शन जेव्हा अल्कोहोलिक KOH बरोबर होते तेव्हा डिहायड्रो हॅलोजनेशन होतं. हा हॅलोजन रिमूव्ह होईल, समजून घ्या. इथं ॲक्च्युली इथं CH2 येईल, ओके. मग समजून घ्या, हा हॅलोजन रिमूव्ह झाला, इथला एक हायड्रोजन रिमूव्ह होईल आणि इथं डबल बॉन्ड होईल. म्हणजे मला जो प्रॉडक्ट मिळणार आहे CH3 CH2H डबल बॉन्ड आणि CH2 म्हणजे ब्यूट 1 तयार होतं. इथं ब्यूट 2 तयार होणारच नाही आहे, म्हणजे इथं ऑप्शन A करेक्ट आहे. चौथ्याचं ऑप्शन A करेक्ट आहे. मग तुम्ही लक्षात काय ठेवलं की अल्कोहोलिक KOH बरोबर रिॲक्शन झाली की डिहायड्रो हॅलोजनेशन होतं आणि तयार काय होतं, अल्कीन. मग आता क्वेश्चन नंबर 6 चा जो फोटो शेअर केलाय बघा, सेम क्वेश्चन आहे. इथॅनॉलिक KOH, अल्कोहोलिक, इथॅनॉल अल्कोहोल आहे. मग अल्कोहोलिक KOH मुळे कुठली रिॲक्शन होते, इलिमिनेशन रिॲक्शन, म्हणजेच कोणती, डिहायड्रो हॅलोजनेशन. ऑप्शन C करेक्ट आहे. आता नीट लक्ष द्या बरं का, मी तुम्हाला काय सांगतोय ते. जर अल्किल हलाइडची रिॲक्शन सोडियम मेटल बरोबर झाली, मी अजून एक अल्किल हलाइड घेतोय, इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर, तर ही रिॲक्शन वुड्स रिॲक्शन आहे. कोणती रिॲक्शन आहे, वुड्स रिॲक्शन आहे. दोन वेगळे वेगळे अल्किल हलाइड असतील त्यातमध्ये तर 3 वेगळे प्रोडक्ट पॉसिबल आहेत. एक तर हाच ग्रुप 2 वेळा येईल त्या अल्केनमध्ये, किंवा हा ग्रुप 2 वेळा येईल, किंवा R आणि R' असं पॉसिबल आहे, बरोबर आहे. मग आता क्वेश्चन नंबर 12 बघा. क्वेश्चन नंबर 12 नीट वाचा, तिथं कोणते 2 अल्किल ग्रुप आहेत बघा. त्यांनी काय दिले क्वेश्चन नंबर 12 मध्ये, विच ऑफ द कंपाऊंड इज नॉट फॉर्म्ड म्हणलंय व्हेन N-ब्युटील ब्रोमाइड, N-ब्युटील ब्रोमाइड, N म्हणजे स्ट्रेट चेन म्हणजे CH3 CH2 CH2 CH2Br, हा एक अल्किल ग्रुप आहे, अल्किल हलाइड आहे. आणि दुसरा आहे इथिल ब्रोमाइड म्हणजे C2H5Br. आता हे 2 वेगवेगळे अल्किल हलाइड आहेत. वुड्स रिॲक्शन मध्ये काय होऊ शकतं की हा ग्रुप 2 वेळा येईल. मग हा ग्रुप 2 वेळा आला की ऑक्टेन तयार होईल. हा ग्रुप 2 वेळा आला C2H5 C2H5 तर ब्युटेन तयार होईल, ओके. हा ग्रुप आणि हा ग्रुप आला, ह्यातले 4 कार्बन ह्यातले 2 कार्बन, हेक्झेन तयार होईल. हे तयार होऊ शकतं, पण आता ऑप्शनमध्ये बघा, ब्युटेन तयार होऊ शकतं, ऑक्टेन आहे, हेक्झेन, इथेन नाही.
ऑप्शन डी करेक्ट आहे. इथेन तयार होऊ शकत नाही. ओके, आता मला एक सांगा बघू रे, की अल्किल हलाइड पासून अल्किल हलाइडच कन्वर्ट करायचं आहे, फ्लोराईड किंवा आयोडाइड फॉर्मेशन. तर फ्लोराईड म्हटलं तर स्वार्ट रिॲक्शन ना, आणि आयोडाइड म्हटलं की फिंकेल्स्टन रिॲक्शन. म्हणजे क्वेश्चन नंबर 13 तुम्हाला पटकन जमणार आहे. क्वेश्चन नंबर 13 मध्ये बघा, इथिल ब्रोमाइडचं इथिल आयोडाइड करायचं आहे, फिंकेल्स्टन रिॲक्शन. म्हणजे कुठला ऑप्शन? ऑप्शन बी करेक्ट आहे. बर, सगळ्यात महत्वाचं क्वेश्चन नंबर 16 बघा, सेम क्वेश्चन्स रिपीट होत आहेत. क्वेश्चन नंबर 16 मध्ये काय दिलंय? हॅलोजन इन अल्किल क्लोराइड टू आयोडाइड, परत आयोडाइड, फिंकेल्स्टन रिॲक्शन. ऑप्शन सी करेक्ट आहे. बर, आता सगळ्यात महत्वाचं बरं का, वुड्स रिॲक्शन तुम्हाला मी सांगितले. रिॲक्टंट आपल्याला मागाशी आता दिले होते, त्याच्यावर प्रॉडक्ट कुठले तयार? ऑक्टेन, हेक्सेन, ब्युटेन बघितलं आपण. पण प्रॉडक्टवरनं रिॲक्टंट विचारला असेल तर मग आता क्वेश्चन नंबर 20 बघा, अल्किल हलाइड हॅव्हिंग मॉलिक्युल फॉर्म्युला C4H9Br. बर, कार्बन 4 आहेत. एनेमेटल म्हणजे वुड्स रिॲक्शन काय तयार होतं? 2,5 डायमिथिल हेक्सेन. 2,5 डायमिथिल हेक्सेन. ऐका, 1 2 3 4 5 6 हेक्सेन, 2 आणि 5, 1 2 3 4 5 डायमिथिल, CH3 आणि CH3. म्हणजे इथं CH3 येणार, H, CH2, CH2, CH आणि CH3. तुम्हाला सांगू का, आता रिॲक्टंट ओळखायचं असेल ना वुड्स रिॲक्शन मध्ये, हा प्रोडक्ट आहे तर याला बरोबर मध्ये सिमेट्रिकली हे करा ना, कट केला असं म्हणून आपण. ठीक आहे, म्हणजे मला कळालं की बघा मी हे लिहितोय, हे पुढचं पुसून टाकतो मी आता आणि त्या ठिकाणी लिहितो ब्रोमीन. मग हे जे आहे ना, हा आपला रिॲक्टंट आहे. आता महत्वाचं आहे याचं नॉमेनक्लेचर, मी सकाळी दिलं होतं बरं का, सांगतो. 1 2 3, 1 ब्रोमो 2 मिथिल प्रोपेन आहे, 1 ब्रोमो 2 मिथिल प्रोपेन किंवा आयसोब्युटिल ब्रोमाइड. आयसोब्युटिल मला सकाळचं लेक्चर बघणं इम्पॉर्टंट आहे, त्यात मी सांगितलेलं एक तर 8च अल्किल ग्रुप इम्पॉर्टंट आहेत. कुठले कुठले? मिथिल, एथिल, एन प्रोपिल, आयसोप्रोपिल, पुन्हा एन ब्युटिल, आयसोब्युटिल, सेकंडरी ब्युटिल आणि टर्शरी ब्युटिल. मग तो सकाळचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघा. मग ह्याचा ऑप्शन आहे का? आयसोब्युटिल ब्रोमाइड आहे. पण जर IUPAC दिला असतं तर 1 ब्रोमो 2 मिथिल प्रोपेन आलं असतं. ठीक आहे, आता सांगतो, लक्ष द्या. मेन प्रॉब्लेम काय बघा, आता हे टर्शरीच्या वेळेस ना रिॲक्शन्स बऱ्याच ठिकाणी वेगळ्याच आहेत बघा, एक्सेप्शनल केसेस आहेत. म्हणजे अल्किल हलाइडची रिॲक्शन अल्कोहोलिक अमोनिया बरोबर झाली की अमाइन तयार होतं बरं का, अमाइन. ठीक आहे, एक्सेस घेतो मी अमोनिया, अमाइन. पण हा अल्किल ग्रुप जर टर्शरी असेल तर अमाइन तयार होत नाही, त्या केसमध्ये अल्कीन तयार होतं. इलिमिनेशन सारखी रिॲक्शन होते. मग मला सांगा, क्वेश्चन नंबर 22 मध्ये बघा, टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड आहे, टर्शरी ग्रुप आहे, मग इथं अमाइन तयार होणारच नाही. ऑप्शन ए रॉंग आहे, ऑप्शन सी रॉंग आहे, ऑप्शन डी पण रॉंग आहे, ऑप्शन बी करेक्ट आहे. तिथं अल्कीन तयार होत आहे. बर, आता फ्लोराइड फॉर्मेशनसाठी फिंकेल्स्टन का स्वार्ट रिॲक्शन सांगा. मग फ्लोराइड फॉर्मेशनसाठी स्वार्ट रिॲक्शन. मग क्वेश्चन नंबर 30 चेक करा. क्वेश्चन नंबर 30 मध्ये बघा, त्यांनी काय विचारलंय की आपल्याला फ्लोराइड्स विचारलंय फ्रॉम अल्किल ब्रोमाइड. मग ऑप्शन बी करेक्ट आहे, स्वार्ट रिॲक्शन. मग माझ्या असं लक्षात आलं, हे फिंकेल्स्टन आणि स्वार्ट बद्दल सारखंच विचारतात. वुड्स रिॲक्शनवरती सारखेच प्रश्न येत आहेत, अल्कोहोलिक KOH बरोबर सारखेच प्रश्न येत आहेत. म्हणजे थोडक्यात म्हणूया आपण, जर या टॉपिकमधल्या रिॲक्शन्स आल्या तर याच येणार आहेत परीक्षेत, रिपीट हेच होणार आहे. आता सांगतो, नीट लक्ष द्या. क्वेश्चन नंबर 31 व्यवस्थित चेक करा, मी तो सॉल्व करून देणार आहे तुम्हाला व्यवस्थित. क्वेश्चन नंबर 31 करूया सॉल्व. बघा इथं काय दिलंय त्यांनी, CH3 CH2 CH2I, एन प्रोपिल आयोडाइड आहे, एन प्रोपिल आयोडाइड. त्याची रिॲक्शन अल्कोहोलिक KOH बरोबर झाली तर हा हायड्रोजन आणि हा आयोडीन रिमूव्ह झाला तर इथं डबल बॉन्ड येईल, म्हणजे मला प्रोपीन मिळेल. अल्कोहोलिक KOH म्हणलं ना की अल्कीन तयार होणार बरं का. म्हणजे इथं येणार आहे, आता बघा हा हायड्रोजन रिमूव्ह झाला, इथं CH2 येणार. ओके, प्रोपीन. पण नेक्स्ट त्यांनी काय दिलंय, ठीक आहे, म्हणजे एक्स म्हणजे काय ते मला कळालं. बरं, याची रिॲक्शन HBr बरोबर इन प्रेझेन्स ऑफ पॅरॉक्साईड म्हणलंय का, पॅरॉक्साईड आहे. मग मला सांगा, निगेटिव्ह पार्ट आता इथं अटॅच होणार आहे कारण पॅरॉक्साईड इफेक्ट आहे, मग H इथे येईल. म्हणजे मला मिळालं काय मग, CH3 CH2 सिंगल बॉन्ड, पुन्हा CH2 आणि Br, एन प्रोपिल
ब्रोमाइड. ठीक आहे. बरं, त्याची रिॲक्शन KCN बरोबर झाली तर काय होतं, के आणि BR KBR वेगळं होणार आणि इथं सायनाइड ग्रुप येईल, नायट्राइल ग्रुप. म्हणजे इथं CH3 CH2 परत CH2 आणि आता CN येणार. 4 कार्बन आहे त्याच्यात, लक्षात घ्या. झेड आहे तो, मग त्याचं नावाची गरज नाही आहे. ऑप्शन ए करेक्ट आहे. हेच स्ट्रक्चर तयार होते ना. मग कसं लक्षात ठेवलं तुम्ही, अल्कोहोलिक OH इलिमिनेशन, अल्कीन तयार झालं. पॅरॉक्साईड इफेक्ट, त्यामुळे ब्रोमिन इथं आला, हे लक्षात घ्या. आणि त्या ब्रोमिनला सायनाइडने रिप्लेस केलं. आयसोसायनाइड AgCN असतं तर आयसोसायनाइड तयार झालं असतं. इथं काय तयार होतं, सायनाइड. ऑप्शन ए करेक्ट आहे. आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. बघा, मला ना अल्कोहोल पासून बघा अल्किल क्लोराईड तयार करायचं आहे. मग किती बघितलं आपण, PCl3 PCl5 SOCl2. पण मी जर HCl घेतलं तर लुकास रिएजन, पण लुकासाठी इथं पण काहीतरी पाहिजे ना, अनहायड्रस झिंक क्लोराईड. मग प्रश्नाची लेवल बघा. क्वेश्चन नंबर 32 एकदम इझी आहे. HCl लिहिलंय, ॲरोवरती A लिहिलंय त्यांनी आणि A ला आयडेंटिफाय करायचं आहे. ऑप्शन डी करेक्ट आहे, अनहायड्रस झिंक क्लोराईड. क्वेश्चन आहेत अजून PYQ, पण एकही अवघड नाही आहे. ओके, आता नीट लक्ष द्या. तोंडी घेऊया. क्वेश्चन नंबर 42. मला सांगा ना, PCl3 PCl5 SOCl2 HCl क्लोराईडच तयार होतंय ना. मग ह्याच्यात बघा B जो आहे तो क्लोराईड असणार आहे. नाही, मला हे तोंडी नाही होणार, तोंडी नाही, मला ते सोडवून दाखवावंच लागेल तुम्हाला, कारण या टाईपचे क्वेश्चन परीक्षेत येत आहेत. ABC आयडेंटिफाय करा म्हणून. A कोण आहे माहीत नाही मला, पण B हा क्लोराईड असणार आहे, अल्किल क्लोराईड असणार आहे. पण किती कार्बन आहेत माहीत नाही मला. आता KCN आता मला माहिती आहे, त्या क्लोराईडमधला KCl वेगळं होईल आणि हा सायनाइड ग्रुप इथं येणार आहे. आता जर तयार होत असेल प्रोपेन नायट्राइल, बघा प्रोपेन नायट्राइल, तर समजून घेण्याचा प्रयत्न करा. याच्यात 3 कार्बन असतात. प्रोपेन नायट्राइलमध्ये कार्बन किती असणार आहेत, 3. मग ह्याच्यात 3 असतील तर ह्याच्यात 2 कार्बन असणार आहेत, कारण ह्या 3 कार्बनपैकी एक कार्बन तर यातलाच आहे ना. मग ह्या अल्किल क्लोराईडमध्ये 2 कार्बन, अरे 2 कार्बन असणारा कुठला ग्रुप असतो, C2H5. मग C2H5Cl, पण तयार झालेलं A हे अल्कोहोल आहे ना, म्हणजे हा याच्यापासून तयार झालाय, म्हणजे इथं येणार OH. ओके, आणि ऑप्शन ए करेक्ट आहे. आता मी 42चा ना आन्सर चेक करणार आहे, लक्षात घ्या. आणि 42 ओके, ऑप्शन ए करेक्ट आहे. म्हणजे प्रोपेन नायट्राइलमध्ये 3च कार्बन आहेत, हे लक्षात घ्या. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन काय बघा. मला सांगा, अल्किल हलाइड पासून मला ईस्टर तयार करायचं आहे. अल्किल हलाइड पासून ईस्टर, मग रिॲक्शन कुणाबरोबर, तर इथं सिल्वर सॉल्ट ऑफ फॅटी ॲसिड RCOOAG, हे लक्षात राहील तुमच्या. सिल्वर सॉल्ट ऑफ फॅटी ॲसिड म्हटलं की ईस्टर तयार होणार इथं. मग क्वेश्चन नंबर 61 बघा. हा R ग्रुप इथे येतो रिॲक्शनमध्ये आणि AgX वेगळं होतं. मग क्वेश्चन नंबर 61 मध्ये CH3Br आहे प्लस C2H5 COOAG आहे. मग ह्या दोघांची रिॲक्शन AgBr वेगळं काढा आणि हा जो आहे ना C2H5COO त्याच्या पुढे CH3 मिथिल प्रोपियोनेट, कारण हे 2 आणि 3 कार्बन आहेत. मग हा जो ईस्टर आहे त्याचं नाव आहे मिथिल प्रोपियोनेट. ऑप्शन सी करेक्ट आहे. 61 ऑप्शन सी करेक्ट आहे. आता 63 बघा. प्रोपीन HCl. ओके, मग इथं मार्कोनिकॉफ्स रूल, पॅरॉक्साईड इफेक्ट, पॅरॉक्साईडचा प्रश्नच येत नाहीये, मार्कोनिकॉफ्स रूल वापरावा लागेल आपल्याला. मग ए हा प्रॉडक्ट कोण असणार आहे, अल्किल हलाइड असणार आहे. त्याची रिॲक्शन कोणावर आहे बघा, ॲक्वियस KOH बरोबर. मग अल्कोहोल तयार होणार. अल्कोहोलिक KOH म्हणजे इलिमिनेशन रिॲक्शन, पण ॲक्वियस KOH म्हणजे अल्कोहोल. मग बी हा अल्कोहोल आहे. मग ऑप्शन बी किंवा डी तर रॉंगच आहे. पण तुम्हाला गंमत सांगू का, जेव्हा प्रोपीन असेल ना 3 कार्बन, 1 2 3, इथं डबल बॉन्ड आहे, CH3 CH आणि CH2. जेव्हा मी HCl ॲड करणार तेव्हा H इथं नाही, हा निगेटिव्ह पार्ट ॲड होणार इथं अकॉर्डिंग टू मार्कोनिकॉफ्स रूल. म्हणजे मला काय मिळालं, H3C CH, इथं क्लोरीन अटॅच होईल आणि इथं CH3. साहजिक आहे, इथंच OH ग्रुप येणार आहे ना, म्हणजे प्रोपॅन 2OL. ऑप्शन ए करेक्ट आहे. मग 63 ऑप्शन ए करेक्ट आहे. आता मी तुम्हाला सांगतो क्वेश्चन नंबर 73 आणि 76. पहिल्यांदा 73 बघूया. तुमच्यासाठी होमवर्क आहे तो, काय तयार करायचं आहे इथं, आयोडाइड फिंकेल्स्टन रिॲक्शन. 73 तोंडी होतं. 76 बघा. ब्यूट 1 ENE HBr पॅरॉक्साईड म्हणलंय बघा. मग
1 2 3 4 ब्यूट 1 ENE. हायड्रोजन किती ते बघितले पाहिजेत मला. इथं CH2, इथं H, इथं C. पण पॅरॉक्साईड म्हटलं तर जिथं कमी हायड्रोजन इथं निगेटिव्ह पार्ट येणार नाही. मग ब्रोमिन इथं अटॅच होणार आहे, इथं H. म्हणजे मगासारखीच रिॲक्शन असल्यासारखी आहे. CH2 होणार, CH2 आणि Br. हा झाला 1 ब्रोमोब्युटेन आणि त्याची रिॲक्शन AgCN बरोबर झाली की इथं आयसोसायनाइड तयार होईल. काय तयार होईल? आयसोसायनाइड. N ब्युटील आयसोसायनाइड, ऑप्शन बी करेक्ट आहे. मग आता मला सांगा, हॅलोजन डेरिव्हेटिव्हच्या रिॲक्शन्स कुठे एवढ्या अवघड आहेत? म्हणजे मी अल्किल हलाइडच्या रिॲक्शन्स बोलतोय बरं का, एकदम इझी आहेत. मग अशाच रीतीनं ऑर्गॅनिकचा पार्ट तुम्हाला हळूहळू सोपा जाईल. बरं, आम्ही जे टेस्ट सिरीज लॉन्च करतोय ना, टेस्ट संध्याकाळी आहेत आणि दिवसभरात तुम्हाला ते व्हिडिओज मिळत आहेत. ओके, त्याच्यावर बेस्ट टेस्ट असणार आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये मी एक PDF शेअर केली होती, जुन्या पुस्तकाची म्हणूया आपण, त्यात सगळे पॉईंट डिटेलमध्ये एक्सप्लेन केले बरं का. एकदा रिडिंग करावीच अशी ती PDF आहे. याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण ती लिंक देतोय मी तुम्हाला. ठीक आहे, मग आजच्या टेस्टची चांगली तयारी करा. सकाळपासून जवळजवळ 600 मुलांनी त्या पेजला व्हिजिट केलं आहे. आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, सध्या तरी आम्ही तुमच्याकडून ईमेल ID तुमचा नंबरवर असं काही घेणार नाही आहे, किंवा जर घ्यायची गरज लागेल तर घ्यायची गरज लागणार पण नाही आम्हाला. पण मेन पॉईंट काय आहे, आमचा मेन हेतू असा आहे जास्तीत जास्त मुलांनी टेस्ट द्यावी. ठीक आहे, मग करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.